चेंदवनचे तलाठी किरण सोनावणे यांची तातडीने बदली करा यासाठी सरंबळवासियांनी शासन आणि प्रशासनाच्या प्रत्येक पायरीवरती अर्ज दाखल केले, परंतु अजूनही या अर्जाबाबत कुठलीही पुढची कारवाई जी हे झालेलं चित्र पाहायला भेटत नाहीये। कोकणशाहीच्या कार्यालयामध्ये सरंबळचे सरपंच रावजी कदम आले, संपूर्ण हकीकत त्यांच्याकडून जाणून घेऊया। रावजी सर, नेमकं आधी त्या दिवशी काय घडलं होतं अगदी थोडक्यात सांगा। नमस्कार, मी रावजी कदम सरंबळ सरपंच। त्या दिवशी घडलेली घटना ही घटना कुठल्याही शासन दरबारी अजूनपर्यंत म्हणजे ॲक्च्युअल जी घटना घडली आहे त्याला बायपास देऊन दुसरी घटना पुढे आणण्याचा जो सरकारचा बेत चालू आहे, त्या म्हणून मी हा एक ॲक्च्युअल घटना काय घडली हे कथन करतो। त्या दिवशी सकाळी चेंदवनचे तलाठी किरण सोनावणे यांची ड्युटी ही निरुपारवर त्यांना ड्युटी दिलेली होती। तदनंतर हस्ते फरस्ते ते ज्या काही गोष्टी ज्या आमच्या बांधवांशी बोलत होते त्या गोष्टी ऑन कॅमेरा ज्यावेळी सांगायची वेळ येईल त्यावेळी नक्की सांगेन, पण त्यांना ज्या जागेवर ड्युटी दिली होती त्या जागेवरची ड्युटी सोडून दुपारचं जेवण हे त्यांनी अंकिता हॉटेलमध्ये केलं आणि तेही अंकिता हॉटेलमध्ये जेवणाचं बिल आमच्याच एका मित्राला जबरदस्तीने पेड करायला लावलं। आमच्याच पैशात जेवून सदरची व्यक्ती ही स्वतःच्या गाडीने न जाता दुसऱ्याच्या गाडीने नितीन नाईक यांच्या घरी गेली। तिथे घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी नितीन नाईकची बायको ही ज्यावेळी शेतात येत होती, मध्ये गाठभेट झाल्यानंतर तिथे तिला विचारलं की बाबा रे घरात आहेत का, तर माझा नवरा घरात नाहीये, तर आम्हाला असे 15 ते 20 हजार रुपये हवे आहेत आणि ते प्रांत मॅडम, तहसीलदार आणि आम्हाला अशा वरिष्ठांची नावं घेऊन त्यांनी ते पैशाची मागणी केली। त्यावेळी असं झालं की त्या सांगितलं की बाबा हे असेल हे आम्हाला मान्य आहे, पण सध्या देणारी व्यक्ती घरात नाही आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, एवढे पैसे माझ्याकडे नाही आहेत। तदनंतर त्यांनी असं सांगितलं की तुला विनयभंगाची केस म्हणजे लक्षात घ्या, ज्या ठिकाणी एखाद्या महिलेच्या मनात लज्जा निर्माण होईल अशा भाषेमध्ये तिच्याशी बोललं तरी त्याला विनयभंग म्हणतात। त्यामुळे तुझ्याकडे एवढे चांगले पॉश टी शर्ट आणि जीन्स घालण्यासाठी पैसे आहेत, एवढी टी शर्ट जीन्स घालून तू जर मिरवू शकतेस आणि आम्हाला पैसे देऊ शकत नाहीस, बघू काय करायचं ते माझ्या हातात आहे, तुझ्या आता मी शेताच्या बाजूला जी जमीन आहे तिथे जाऊन मी कारवाई करणार म्हणाला। आणि ही सदरची व्यक्ती ही जिथे त्याची शेत जमीन आहे नदीच्या बाजूला तिथे गेली आणि तिथे गेल्यानंतर ह्या मधल्या वेळेमध्ये हा सर्व हकीकत ही आपल्या नवऱ्याला सांगितली आणि ही जी घटना घडलेली आहे म्हणजे 353 आणि 354 म्हणजे सरकारी अधिकारी किंवा इतर यंत्रणा ही अगोदर 353 घडली आणि आफ्टर थॉट म्हणून 354 डिपेंड म्हणून 354 ची जी कारवाई आम्ही गुन्हा दाखल केला ही सद्यस्थिती नसून जी पहिली 354 ची घटना घडली आणि त्या रिॲक्शनला त्या ऍक्शनला असणारी रिॲक्शन म्हणून ही दुसरी घटना घडली। दुसऱ्या घटनेत पण जाब विचारण्यासाठी गेला असता तिथे कोणत्याही प्रकारचा अतिशय रक्तरंजित असे प्रकरणाची नोंद किंवा अशा प्रकरणाची जी चार्जशीट बनवली तसं कोणताही प्रकार घडला नाहीये। शिवाय ते कुठल्याही भरारी पथकाच्या नेमणुकीत नव्हते। जर भरारी पथक होतं तर भरारी पथकाची गाडी असते, भरारी पथकामध्ये इतर 2-3 अधिकारी असतात, शिवाय पोलीस प्रोटेक्शन असतं, अशा कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी या सोनावणे नामक व्यक्ती बरोबर नव्हत्या। आणि मग भरारी पथकात नेमणूक याचं उदाहरण सांगतो मी साहेब तुम्हाला। ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी स्वतः प्रांत मॅडम पत्रकारांशी बोललेले आहेत की मी त्याला वाळूचा डेपो चेक करायला पाठवलेला होता। मला सांगा साहेब, जर वाळूचा पंचनामा होऊन ती पंच यादी जर समजा आमच्या पोलीस पाटल्या ताब्यात तो जर डेपो दिला असेल तर त्यानंतरचं रक्षण करणं हे काम जर पोलीस पाटीलचं आहे तर किरण सोनावणेला त्या जागी विदाऊट संरक्षण घेऊन डेपो चेक करायला पाठवायचं कारण काय? आणि ही जी घटना घडलेली आहे म्हणजे ही घटना जे सगळे एक वाळू व्यावसायिक आणि सरकारी अधिकारी ह्या गोष्टीचं वळण त्यांना दिलं गेलं आहे किंवा आफ्टर थॉट म्हणजे किरण सोनावणेवर 353 सरकारी कामात अडथळा झाला आणि त्यासाठी डिफेन्स करण्यासाठी आम्ही 354 लावला, 354 चा आधार घेतला, ही भ्रामक कल्पना आहे आणि ही निव्वळ कथित घटना आहे। रावजी, तुम्ही खरं तर आता जे काही व्यक्त करताय याच्यावरनं असं आहे का की कुठेतरी आपल्याच कर्मचाऱ्याला वाचवण्याचा या वरिष्ठ प्रशासनातील अधिकाऱ्यांचा हा प्रयत्न आहे असं तुम्हाला वाटतंय का?
100% कारण तसा संशय येण्यासाठी कारण दोन आहेत. एक कारण म्हणजे सरंबळगावचे तलाठी मसुलकर जर समजा ड्युटीवर असतील तर बाहेरच्या गावचा तलाठी सरंबळगावामध्ये कारवाईला पाठवण्याचं कारण काय, याचं अजून आम्हाला काही म्हणजे ही याची गोम काय ती कळली नाही. शिवाय ज्या दिवशी पंचनामा वाळूचा झाला त्या दिवशी जर तो रितसर पंचनामा करून जर आमच्या पोलीस पडण्याच्या ताब्यात जर तो वाळूचा साठा दिला असेल तर तदनंतर किरण सोनावणेंना जाग्यावर वाळू आहे किंवा नाही हे विचारण्याचं कारण अद्याप आम्हाला अस्पष्ट आहे. कारण तशी जर विचारणा करायची असती तर तुम्ही पोलीस पट्ट्याच्या रितसर ताब्यात वाळू साठा दिलेला आहे, आमच्या मसुलकर तलाट्यांच्या ताब्यात जर तुम्ही जर तो साठा दिला असेल तर पुढे होणाऱ्या कुठल्याही गोष्टी ते दोघंच जबाबदार होते. आणि ह्या सरकारी यंत्रणेला म्हणजे महसूल यंत्रणेला आन्सरेबल ते दोन व्यक्ती होत्या. मग नेमकं किरण सोनावणेला नेरूरमध्ये ड्युटी असताना तिथे पाठवण्याचं कारण काय? बर, आता एकूणच जी घटना आहे ही रावजी आपण व्यक्त केला, सर्वांपर्यंत पोहोचली. मुद्दा असा आहे की आता नेमकी तुमची मागणी काय, कारण शासन असेल प्रशासन असेल प्रत्येकाच्या कार्यालयापर्यंत सोनावणे यांच्या बदलीचा आपला अर्ज जो आहे हा पोहोचलाय. बरेच दिवस झाले त्या घटनेला, नेमकी काय कारवाई झाली आहे किंवा तुमची नेमकी मागणी काय ती साहेब. काय आहे की सोनावणे बरोबर आहे हा तपासाचा भाग आहे. सरंबळगावचा प्रथम नागरिक म्हणून जर माझ्या गावात एखाद्या महिलेबरोबर जर अश्लील वर्तन म्हणजे उद्धटगिरीचं वर्तन किंवा विनयभंगासारख्या गोष्टी जर तिच्याशी बोलून जर तिच्यावर अन्याय खरोखर झाला असेल तर फक्त मला एवढी तळमळ आहे की हा जो विषय आहे हा वाळू व्यावसायिक आणि महसूल कर्मचारी एवढा बंधनात न ठेवता किंवा वाळू करू तलाट्याच्या अंगावर धावून जाऊन म्हणजे सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा नोंद झाला, त्यानंतर आम्ही 354चा आधार घेतला एवढं फक्त गृहीत न धरता ह्या गोष्टीची सत्यता आहे ती सत्यता सर्वांसमोर लवकरात लवकर यायला हवी. आणि जी व्यक्ती एवढा मोठा भयंकर गुन्हा करून सुद्धा आज राजरोज फिरते आहे किंवा तुम्ही माझं काही करू शकला, तुम्ही माझं काही करू शकत नाही आणि याच्यापुढे तुम्ही काय करू शकणार नाही, तुमच्या सगळ्यांचं बघून घेईल, अशा अरेरावीमध्ये जी व्यक्ती फिरते त्या व्यक्तीला बंधन यायला हवं. कारण आज जर समजा साहेब सासू मेली म्हणजे म्हातारी मेली म्हणून दुःख नाही पण काळ सोकावता कामा नये ह्या म्हणीप्रमाणे आज जर ह्या तलाट्यावर कोणत्याही प्रकारची ऍक्शन झाली नाही तर यापुढे जाऊन पुढचे पाऊल ह्या तलाट्याकडनं प्रत्यक्षात जेव्हा विनयभंग होईल त्यावेळी सरकारी यंत्रणा किंवा महसूल यंत्रणा ह्या तलाट्यावर तुम्ही ऍक्शन घेणार आहात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, नेरूर सारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी वाळूचा कोणताही संबंध नसताना 24 तारीखला म्हणजे ही घटना आमच्या सरमध्येमध्ये घडली 30 तारीखला, पण 24 तारीखला ग्रामसभेचा ठराव आहे की ह्या अधिकारी आम्हाला आमच्या नेरूर गावात नको. मग ह्याच्या मागचं काहीतरी कारण असेल ना की नेरूर ग्रामस्थांना स्वप्न पडलेलं होतं का की 30 तारीखला ही घटना घडणार आहे तेव्हा आधी आपण ठराव घेऊन ठेवूया. म्हणजे ज्या ठिकाणी वाळूचा कोणताही संबंध नाही त्या ठिकाणी ह्या अधिकाऱ्याला आमच्या गावात नको म्हणून ग्रामसभेचा ठराव आहे आणि ग्रामसभेचा ठराव हा महत्वाचा ठराव आहे. एवढं सगळं असून सुद्धा ह्या व्यक्तीला पाठीशी घालण्याचं नेमकं कारण काय, आम्ही कुठल्याही पोलीस यंत्रणेत कुठलाही हस्तक्षेप करत नाहीये. फक्त आता जी प्रथा जी सगळी ही चालू आहे की सगळीकडे अशी ओरड चालू आहे की सरकारी कामात अडथळा म्हणजे कर्तव्य बजावत असताना त्याला अडथळा आणला आणि तो गुन्हा दाखल झाला म्हणून आम्ही हा 354चा आधार घेतोय. हा जो समज आहे हे जे चित्र निर्माण केलंय ते चुकीचं आहे. कारण जर समजा 1.5 ते 2च्या दरम्यान किरण सोनावणेच्या बाबतीत जर सरकारी कामात अडथळा आणला आणि त्याला जर शिवीगाळ करण्यात आली तर 2 वाजल्यापासून रात्री 11:38 त्याचा गुन्हा दाखल होईपर्यंत मधल्या वेळेत कोणाचा विचार कसला विचार करत होते, फक्त विचार एवढाच करत होते की आपला गुन्हा मागे घ्यावा, आम्ही गुन्हा करत नाही. आणि ज्यावेळी गुन्हा दाखल करायला 8:30-9च्या दरम्यान पोलीस स्टेशनला गेली त्यानंतर गुन्हा दाखल करण्याची ही मंडळी आली आणि त्यानंतर रितसर गुन्हा मागे ठेवून अगोदर तलाट्याचा गुन्हा दाखल करण्यात आला जेणेकरून त्यांना हे क्लिअर करायचं होतं की ही आत्महत्या आहे. बरं, मग पहिलं पोलीस स्टेशनला गेलं कोण हा सुद्धा महत्वाचा प्रश्न या निमित्तानं राहतोय. रावजी, आता नेमकं पुढची भूमिका सरंबळवासीय म्हणून आपण सरपंच म्हणून नेमकी तुमची पुढची भूमिका काय असणार ती देखील या ठिकाणी अधोरेखित. सरंबळमध्ये जबरदस्त सरंबळवासियांमध्ये उद्रेक आहे. कारण सरंबळमध्ये आतापर्यंत ज्या घटना घडल्या
आणि ह्या घटना घडल्यानंतर सरंबळमध्ये आता जी घटना घडली आणि ह्या घटनेमध्ये सरंबळ गावाचं नाव कमी जे वारंवार घेतलं जातं की सरंबळचे वाळू व्यावसायिक, तर माझं म्हणणं एवढंच आहे की ह्या घटनेला वाळू व्यावसायिक आणि कोणत्याही प्रकारचा तुम्ही असा वेगळा संबंध न जोडता जी स्थिती झालेली आहे ती स्थिती प्रामुख्याने करून कोणाचंही प्रेशर खाली न जाता सगळ्यात प्रथम म्हणजे त्या तलाठ्याची बदली करा, कारण तो तलाठी आज अशा राजेशाही थाटामध्ये फिरतोय की मी एवढं करूनही तुम्ही माझं काहीच करू शकलात नाही आणि हा उद्रेक भविष्यात बघायला मिळणार आहे सगळ्यांना. बरं, आपण याबाबत तर अर्ज पत्रव्यवहार केलेला आहे, अजून काही त्याबाबत कारवाई जी आहे ही प्रत्यक्षात बदलीची कारवाई झालेलं चित्र तर पाहायला भेटत नाही, त्यामुळे जर बदली नाही होणार असेल तर तुमची नेमकी भूमिका काय असणार? जर बदली झाली नाही तर एक प्रथम नागरिक म्हणून मी एवढंच सांगतो की जर अशा कर्मचाऱ्याने असा गैरव्यवहार किंवा गैरप्रकार एखाद्या महिलेबरोबर गैरवर्तन करून सुद्धा जर बदली झाली नाही तर या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याचं सरमळमध्ये किंवा ह्या आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये त्याचा जो धीर आहे तो धीर चेपला जाईल आणि प्रत्यक्षात मग आम्हाला काही ना काहीतरी भूमिका घ्यावी लागेल, 100% आहे. कारण भूमिका घेतल्याशिवाय आम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होत नाहीत. भूमिका म्हणजे काय की आमचं एवढंच प्रांजळ मागणं आहे की तुम्ही ह्या माणसाची बदली इथून करा. इथून बदली करण्यामागचं कारण काय आहे? जर बदली झाली नाही तर कुठेतरी तो आम्हालाही आमच्या कुठल्या तरी उद्या दुसऱ्या गुन्ह्यात अडकवू शकतो, कारण त्यांच्याकडे जर जाब विचारायला गेलं तर त्यांच्याकडे सरकारी कामात अडथळा एकमेव शस्त्र आहे आणि त्या शस्त्राच्या आधारे तो जाब विचारू शकतो. आणि आता एवढं वर्तन होऊन सुद्धा जर समजा सगळे महसूल अधिकारी खरी गोष्ट घडली असताना 354 सारखी त्याच्याकडनं जी गोष्ट खरोखर घडलेली आहे ती घडून सुद्धा जर सगळे सरकारी अधिकारी किंवा महसूल अधिकारी त्याच्या पाठीशी उभे राहत असतील तर ह्याच्यानंतर आम्हाला वाली कोण, मग ह्याचा विचार आम्हाला करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ह्या सरकारी अधिकारी मला एक असा प्रश्न तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना विचारायचा आहे की आज वाळू व्यवसाय हा प्रत्येक ठिकाणी चालतो. वाळू व्यवसाय ज्या ठिकाणी चालतो त्या ठिकाणी आम्ही कधीही कोणाकडेही कुठल्याही गोष्टीने आम्ही कधी अर्धवे करत नाही. काय वाळू व्यवसाय का चालतो? तर आज सरकारचं चुकीचं धोरण. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, ज्या गोष्टीला बाजारात मागणी जास्त असते आणि पुरवठा कमी असतो त्या ठिकाणी दोन ब्लॅक हे होतच. मग कांदा म्हणा बटाटा म्हणा, तसं आपल्याकडे वाळूची मागणी जास्त आहे आणि सरकारी धोरणं चुकीची नेमल्यामुळे शेवटचे 1-2 महिने जर वाळू मिळत असेल तर ती चोरी होणारच आहे ना. की असं नाहीये की टेंडर लागले आणि टेंडर भरत नाहीत आणि चोरी करतायत का? म्हणजे तुम्ही आम्हाला जे वाळू चोर म्हणताय दुसरा उपयोगाचं साधनच नाहीये. जर आम्ही नाही काढली दुसरे कोणतरी काढतायत नाही. ज्या ठिकाणी जे असतं त्या ठिकाणी ते होतच ना. का मी चुकीचं करत नाहीये? घ्या महसूल का, मग तुम्ही टेंडर लावा टेंडर प्रोसिजर करा. आम्ही टेंडर मध्ये असतो, आम्ही टेंडर मध्ये काम करतो. जर टेंडर नाही लागलं तर काय करणार? आणि वाळू ही अशी एक नवनिर्माण करणारी एक जी आहे वाळू ना, म्हणजे जर वाळू व्यावसायिका तुम्ही चोर समजता तर वाळू जर नाही निघाली तर तुमचे नवीन उद्योग, तुमच्या कंपन्या, तुमच्या बिल्डिंग तुमच्या कसे निर्माण होणार? काय होणार नाही. आणि वाळू व्यावसायिक हा जरी 2 नंबरचा धंदा करत असला तरी वाळू व्यावसायिका किती चेपलेला आहे ना हे प्रत्येकाने त्या वाळू व्यावसायिकाच्या जागेवरून बघायला हवं. कायमस्वरूपी प्रत्येकाला घाबरून तो वाळू व्यावसायिक वागरत असतो. आजपर्यंत अशी घटना नाही की महसूल अधिकाऱ्यांवर कुठल्या वाळू व्यवसायाने अंगावर चाल करून गेलेली. मग ह्या बाबतीतच का बरं, ह्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत हजारो कंप्लेंट असताना पण त्याकडे कानडोळा का करतात? तिसरी गोष्ट, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी प्राण मॅडमांनी स्वतः सांगितलं पत्रकाराला की मी त्याला वाळूचा साठा जागेवर आहे की नाही पाहण्यासाठी पाठवलं. मग तिथे जर त्याला पाठवलं तर ही घटना घडली कुठे म्हणतात? नदीच्या किनारी. मग तिथे या कर्मचाऱ्याचं काम काय होतं? तिथे काम काय होतं? हे असे एक ना अनेक प्रश्न खरं तर तलाठी किरण सोनावणे यांच्या कृतीनंतर उमटलेले. या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणं ही खऱ्या अर्थानं गरजेची गोष्ट आहे आणि त्याचप्रमाणे किरण सोनावणे यांची तातडीनं बदली करा अशा पद्धतीची एकमुखी मागणी ही सरंबळ वासियांकडनं करण्यात येते. रावजी, आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात, खरंच धन्यवाद. आपण अजून काही वाळू व्यावसायिकांच्या बाबत अनेक मुद्दे देखील मांडले. खरं तर ती वेगळी मुलाखत किंवा वेगळी सविस्तर चर्चा घडू शकेल आणि निश्चित कोकणशाही ही चर्चा घडवेल असा शब्द देखील या निमित्तानं देतो. धन्यवाद. कोकणशाहीचे सगळ्यात मोठे आभार मानतो, कारण आज ज्या गोष्टीला वाचा फोडणं गरजेचं आहे तर समाजातली तुमची बांधिलकी आणि तुम्ही जो कोकणशाहीचा जो पत्रकारितेचा जो मेन उद्देश आहे,
कारण हा चौथा स्तंभ आहे आपल्याला. या चौथा स्तंभाचा जो मेन उद्देश आहे की अन्यायाला वाचा फोडणं. त्यासाठी खरोखरच आज जर तुम्ही जो आम्हाला सपोर्ट करताय की तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात, कुठे ना कुठेतरी आम्हाला न्याय मिळेल, तर सगळ्यात आधी कोकणशाहीच्या टीमचे मनापासून धन्यवाद मानतो. यापुढे आमचं आपलं सहकार्य आम्हाला असंच मिळो एवढी इच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद साहेब. धन्यवाद रावजी. साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.